हाय फ्रेंड्स, कुक विथ आराधना या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. नमस्कार. आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे महाराष्ट्रातली एक सुप्रसिद्ध अशी रेसिपी मसाले भात. मी इथे 1 ग्लास म्हणजेच पाव किलो कोलम तांदूळ घेतला आहे. तो स्वच्छ धुवून पाणी काढून टाकायचे. मग साधारण अर्धा तास ठेवून द्यायचा. आता आपल्याला 2 चमचे धणे, 1 चमचा जिरे, 1 छोटी वाटी सुके खोबऱ्याचे तुकडे, 4 ते 5 लवंगा हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. मी इथे पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून ठेवली आहे. प्रथम तोंडलीला दोन्ही बाजूला कट करून घ्यायचे. मग उभे चिरून प्रत्येकी 4 तुकडे करायचे. अशी सर्व तोंडली कापून घ्यायची. तोंडली कापून झालेली आहे. आता आपण फोडणीचं साहित्य पाहूया. वाटलेला मसाला, 1 चमचा मोहरी, 1 चमचा लाल तिखट, 7 ते 8 काजू, 1 चमचा गोडा मसाला, दही, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा मीठ, 2 हिरव्या मिरच्या आणि सजावटीसाठी खवलेलं ओले खोबरे व कोथिंबीर. आता अर्धी वाटी तेल तापत ठेवायचे. तेल तापले की मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की मिरच्या टाकायच्या. मग तोंडली टाकायची. मग हिंग, हळद व काजू टाकून एकदा छान परतून घ्यायचे. मग गॅस कमी करून वर झाकण ठेवून 10 मिनिट तोंडली शिजू द्यायची. 10 मिनिट झालेली आहे. तोंडली शिजलेली आहे. आता आपण वाटलेला मसाला टाकून पुन्हा झाकण ठेवून 5 मिनिट शिजू द्यायचे. आता झाकण काढते. मसाल्याचा छान सुगंध येतो आहे. आता तांदूळ टाकून घ्यायचे. एकदा छान मिक्स करायचे. आता त्यात 2 ग्लास कोमट पाणी टाकून घ्यायचे. मग गोडा मसाला, लाल तिखट, फेटलेलं दही, मीठ हे सर्व टाकून परत मिक्स करायचे. पाण्याला उकळी आली की गॅस कमी करून झाकण ठेवून शिजू द्यायचे. साधारण 10 ते 15 मिनिट. 15 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया कसा झालाय ते. वाव, मस्तच. बघा किती छान मोकळा झालेला आहे. आता आपण त्यावर सजावटीसाठी ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. तर मग कधी करून बघताय तोंडली मसाले भात? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर दाबून ऑलवर क्लिक करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.